त्यानंतर बघूयात एक जरा वेगळी बातमी। कोरोना विरोधातल्या लढाईत फ्रंट वॉरियर असणाऱ्या पोलिसांसाठी गीता धनवडे या मुलीनं एक अगदी उपयुक्त असा शोध लावलाय। तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण गीतानं एक खास शिट्टी तयार केली आहे। पिंपरी चिंचवडमध्ये गीता राहते आणि तिच्या या शिट्टीची विज्ञान प्रदर्शनासाठी निवड करण्यात आली आहे। वाहतुकीला शिस्त लावताना पोलिसांना शिट्टीचा सगळ्यात जास्त उपयोग होतो। कोरोनाचा धोका असतानाही पोलिसांना रस्त्यावर थांबून कर्तव्य बजावावं लागतं। पोलिसांना असलेला हा धोका लक्षात घेऊन गीता धनवडेनं संशोधन करून शिट्टीसाठी सुरक्षा कवच तयार केलं। सुरक्षित शिट्टीमुळे कोरोनाचा संसर्ग होण्याचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होतो। परिणामी गीतानं केलेल्या या संशोधनाची केंद्र सरकारनं दखल घेतली आहे। इन्स्पायर अवॉर्ड योजनेअंतर्गत तिची विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली आहे। माझे काका आहेत, तेही पोलीसच आहेत आणि त्यांचं नाव नागणे काका आहेत। मी त्यांना भेटायला गेलेली तेव्हा त्यांच्या युनिफॉर्मला लावलेल्या लॅनियार्डला शिट्टी होती, तर मग त्या शिट्टीला घेऊन माझी बहीण खेळत होती। मग माझे काका म्हणाले की त्याला वाजवू नको, तुला इन्फेक्शन होईल। मग नंतर घरी आल्यावरती तो इन्फेक्शन वर्ड मला खूप त्रास द्यायला लागला। मग मी त्याच्यावरती खूप विचार केला। मग मला आठवलं की मी त्या शिट्टीसाठी एक सेफ्टी काही करू शकते का। मग मी खूप ऑप्शन काढले। मग त्याच्यावरती मला एक सेफ्टी एन्क्लोजर लक्षात आलं, तर मग मी सेफ्टी एन्क्लोजर बनवलेला आहे शिट्टीसाठी। ह्यामध्ये खूप नाविन्य होतं। आयडिया तिची सोसायटीसाठी खूप युजफुल पण आहे आणि ती एवढ्या लहान वयात आउट ऑफ बॉक्स थिंकिंग जे करते किंवा तिच्या मनात जे इनोव्हेटिव्ह आयडिया तिची जी IQ लेवल आहे इनोव्हेटिव्ह आयडियासाठी, त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे आणि अशीच प्रगती गीता करेल। पोलीस विभागानं सुद्धा गीताच्या संशोधनाची दखल घेतली। पोलीस आणि नागरिक यांच्यातला संवाद, विश्वास वाढवण्यासाठी हे संशोधन महत्त्वाचं ठरणार आहे। इनोव्हेशन इन सायन्स। व्हेरी गुड। जर त्या चिमुकली असा विचार करू शकते की यांना एवढा कष्ट होतो, यांना इन्फेक्शन होऊ शकतात, याच्यामुळे यांचे घरचे लोकांना इन्फेक्शन होऊ शकतात, तर त्यांच्यासाठी असा प्रकारच्या केस तयार करावा, हे खूप सायंटिफिक विचारसरणी आहे। भारत देशामध्ये संविधानमध्ये, आपल्या राज्यघटनेमध्ये लिहिलेले आहे मौलिक कर्तव्यामध्ये की सायंटिफिक टेम्परचा विकास करावा। ठीक आहे, तर हे खूप सायंटिफिक टेम्पर आहे। गीतानं तयार केलेली सुरक्षित शिट्टी प्रत्येक पोलिसापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे। या शिट्टीमुळे संसर्गाचा धोका कमी होणार आहे, त्यामुळे सुरक्षित शिट्टी प्रत्येक पोलिसापर्यंत पोहोचायला हवी। झप घे किंवा टुनी बळसारे।